नमस्कार, सिस्टर्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। 2 कप गव्हाच्या पिठापासून 1 किलो मोदक कसे बनवायचे आज आपण हेच पाहणार आहोत। हे मोदक खायलाही खूप टेस्टी लागतात आणि 15 ते 20 दिवस छान असे टिकतात। आपण जास्त वेळ वाया न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी इथे 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गाळून घेतलेलं आहे। 1 वाटी आपल्याला घी सुद्धा लागणार आहे, साजूक तूप, थोडेसे आपण क्रश केलेले काजू आणि बदाम घेणार आहोत। 1 चमचा आपल्याला खसखस लागणार आहे आणि 1 वाटी आपल्याला डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे। हे सर्व साहित्य आपण मेजरमेंट करून घेतलेलं आहे। 1 चमचा तूप आपण पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खसखस टाकून ती छान अशी तळून घ्यायची आहे तुपामध्ये। त्याला जळू द्यायचं नाही, आपल्याला कमी गॅसवरच आपण ही खसखस छान अशी तळून घेऊया। छान अशी फिरवायची आहे त्याला, म्हणजे ती एकसारखी तळल्या जाईल आणि लगेचच 1 मिनिटामध्ये आपण ही काढून घेणार आहोत। खसखस छान अशी तळून झालेली आहे। आता आपण ही काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये। खसखस आपण काढून घेतलेली आहे। आता त्याच पॅनमध्ये आपण काजू आणि बदाम क्रश करून घेतलेले आहेत, ते सुद्धा थोड्याशा तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत। आपल्याला जास्त लाल करायचे नाही तर त्याची चव बदलून जाते। थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत मी आणि हे सुद्धा आपण कमी गॅसवरच छान असे फिरवून फ्राय करून घेऊया। याला सुद्धा आपण 1 मिनिटापर्यंत तळून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत। थोडंसं असं केल्यास याची टेस्ट फार क्रंची लागते, त्यामुळे आपण हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवर। आता आपले काजू आणि बदाम छान असे रोस्ट झालेले आहेत। आपण हे काढून घेऊया। आता ज्या भांड्यामध्ये आपण खसखस काढून घेतलेली आहे त्याच भांड्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा काढून घ्यायचे आहे। तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, मनुका कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता। पॅनमध्ये आता आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे। अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे मी इथे। एकदम आपल्याला सर्व तूप ओतायचं नाही आहे, इथे थोडं थोडं करूनच आपण तुपाचं प्रमाण घेणार आहोत। थोडंसं तूप टाकून घेतलं की थोडं तूप गरम झालं की त्यामध्ये आपण जे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं ते टाकून मंद गॅसवर हे छान असं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। याला व्यवस्थित फिरवायचं आहे, कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे, नाहीतर तूप गरम झाल्यामुळे लगेचच आपलं पीठसुद्धा लाल होऊ शकतं। पीठ भाजता भाजता आपल्याला इथे 1-2 चमचे तूपसुद्धा ओतत जायचं आहे। जेवढं प्रमाणात आपण तूप घेतलेलं आहे ते सर्व तूप आपल्याला इथे लागणार आहे, पण एकसोबत आपल्याला तूप टाकायचं नाही आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं तूपच टाकणार आहोत। जर आपण एकसोबत सगळं तूप टाकून घेतलं तर आपलं पीठ थोडंसं पातळ होऊ शकतं। थोड्या थोड्या तुपामध्ये आपण ज्या वेळेला पीठ भाजतो त्यावेळेला त्याला थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी, पण ते छान असं खमंग भाजलं जातं आणि हे असंच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे। वरून आणखीन आपल्याला 1 चमचा तूप घेऊन ते छान असं यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे। कंटिन्युअसली याला फिरवतच राहायचं आहे आपल्याला, नाहीतर आपलं पीठ खाली लगेच लागेल आणि त्याचा रंग बदलून जाईल। जास्त आपल्याला याचा रंग बदलायचा नाही आहे, छान भाजत राहायचं आहे आणि उरलेलं थोडं थोडं करून यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत। हे पहा, आपण इथे उरलेलं सर्व तूप आता टाकून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता याला भाजण्यासाठी 12 ते 15 मिनिटं लागलेले आहेत मला, कारण हे आपण कमी गॅसवरच भाजत आहोत, त्यामुळं याला वेळ लागलेला आहे। पहा किती छान असं भाजून झालेलं आहे, याचा छान असा गोळासुद्धा तयार होत आहे। याचा अर्थ आपलं पीठ छान असं भाजून झालेलं आहे। आता आपलं गव्हाचं पीठ छान असं भाजून झालेलं आहे। त्याच पिठामध्ये आता आपल्याला जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे आपण 1 वाटी, ते सुद्धा टाकायचं आहे, म्हणजे ते कोकोनटसुद्धा छान असं भाजल्या जाईल। छान असं त्याचाही खरपूस सुगंध सुटेपर्यंत आपण भाजणार आहोत। जे खसखस आणि ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आता, आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे आणि हे सर्व सोबतच भाजून घ्यायचं आहे। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया हे व्यवस्थित। आपण सर्व साहित्य मिक्स झालं पाहिजे व्यवस्थितपणे आपलं। अशा प्रकारे आपण पीठ आणि डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रूट सगळं मिक्स करून घेत आहोत।
सर्व साहित्य मिक्स केल्यावर आपण फक्त 1 ते 2 मिनिटासाठीच हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे। याला आपल्याला जास्त थंड करायचं नाही आहे, कारण जर जास्त थंड झालं तर याचे मोदक व्यवस्थित होणार नाही। त्याच पॅनमध्ये आपण आता 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि आपण गूळ घेतलेला आहे 1 वाटी। तो गूळसुद्धा आपण या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे, गूळ फक्त आपण मेल्ट करून घेणार आहोत। जर आपण याचा पाक वगैरे केला तर आपले मोदक फार चिवट होतील, कडक होतील आणि ते खायला अजिबात मजा येणार नाही। त्यामुळे याचा फक्त आपण मेल्ट करून घ्यायचा आहे गूळ, पाक करायचा नाही आहे आपल्याला। कमी गॅसवरच हे मेल्ट करायचं आहे, मग हे लवकर मेल्ट होतं आणि याला व्यवस्थित फिरवत राहायचं आहे। 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला गूळ असा मेल्ट झाला की आपण गॅस बंद करायची। मग आपला गूळ आता छानपैकी मेल्ट झालेला आहे। आपण जे गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं आहे त्यामध्ये आता गूळ हा टाकून घ्यायचा आहे, वितळलेला सर्व टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ आणि गव्हाचं पीठ एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। खूप गरम आहे हे मिश्रण, त्यामुळे आपण चमच्याची मदत घेत आहोत आणि चमच्यानेच हे सर्व मिक्स करायचं आहे। आपल्याला जास्त हे मिश्रण थंड करायचं नाही आहे, नाहीतर मग होणार नाहीत आपले मोदक छान असे। थोडंसं गरम असतानाच आपण याचे मोदक करून घेणार आहोत। हे आधी आपण सर्व मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया। हे मोदक खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात आणि हे पौष्टिकसुद्धा आहेत आणि लहान मुलंसुद्धा हे आवडीने खाऊ शकतात। एवढे छान मोदक बनतात आपले हे। लहान मुलांसोबत मोठे देखील फार आवडीने खातात हे मोदक। 15 ते 20 दिवस छान असे हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर टिकतात हे मोदक, खराब होत नाहीत अजिबात, कारण यामध्ये आपण फक्त तूप आणि पीठ आणि ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, त्यामुळे हे खराब होत नाही। हे पहा, आता आपण हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने। मिक्स झालं की आपण हे एका मोदकच्या साच्यामध्ये भरणार आहोत। थोडंसं वेलची पूड घेतलेली आहे मी इथे, वेलची पूड टाकून पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी। मोदकचा साचा घ्यायचा आहे आणि हे मिश्रण त्यामध्ये छान असं दाबून दाबून भरायचं आहे साच्यामध्ये। आपल्याला दाबून भरलं तर याच्या ज्या कळ्या आहेत त्या छान अशा उठून दिसतात मोदकला। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण मोदक तयार करून घेतलेला आहे आणि किती सुंदर त्याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत। अशाच प्रकारे आपण आपले उरलेले सर्व मोदकसुद्धा तयार करून घेऊया। छान असं दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला सारण यामध्ये। दाबून भरलं तरच आपल्या मोदकाला छान कळ्या येतील। दिसायला अतिशय सुंदर व सुबक आकाराचे आपले इथे मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत आपले मोदक। या मोदकच्या रेसिपीसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची तळणीचीही गरज नाही किंवा उकडीचीही गरज नाही आहे। हे मोदक लगेच व झटपट तयार होतात। तुम्ही देखील हे मोदक घरी तयार करा व तुमच्या बाप्पाला प्रसन्न करा। तुम्हाला जर मोदकचे आणखीन काही रेसिपीज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा। आम्ही तुमच्यासाठी आमच्या चॅनलवर फार छान छान असे रेसिपीज शेअर केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच काही नवीन नवीन रेसिपींसाठी पाहत राहा सिस्टर्स किचन। थँक्यू।